आज रविवार आहे तर मी आज रविवार स्पेशल बनवणार आहे रवा उत्तप्पा ब्रेकफास्टसाठी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी सर्वप्रथम 1 वाटी रवा घेतलाय. हा बारीक रवा आहे. आता त्यात मी थोडंसं 1 वाटी दही घेतले ते त्यात ॲड करते. आता हे छान मिक्स करायचं आहे. आता इथे मी बेकिंग सोडा घेतलाय. एक 1-1.5 चमचा हा बेकिंग सोडा आहे तो मी त्यात ॲड करते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. जास्त जाडही झालं नाही पाहिजे, जास्त पातळही नाही झालं पाहिजे, एकदम मध्यम ठेवायचंय. त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. आता इथे हे छान माझं उत्तप्पाचं पीठ रेडी झालेलं आहे. आता मी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवते. त्याला छान तेल लावून घेते सर्वीकडे. आणि आता हे तयार पिठाचा त्यावर उत्तप्पा छान मी इथे तव्यावर पसरवून घेते. तसा छान गोलाकार पसरवून घ्यायचा आहे. जसं आंबोळी डोश्यासाठी करतो तसंच पसरवून घ्यायचं आहे. आता मी इथे छान बारीक कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि त्याच्यासोबत चिली फ्लेक्स सुद्धा घेतली थोडी, ती ह्याच्यावर मी ॲड करते. सर्वप्रथम त्यावर कांदा टाकून घेते, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यावरून थोडीशी छान चिली फ्लेक्स सुद्धा टाकायचे. हे छान असं दोन्ही साईडने छान फ्राय झालं पाहिजे. आता हे छान असं पलटवून घेते. त्याला छान असा एका साईडने ब्राऊन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण ते छान असं त्याला ब्राऊन कलर आला पाहिजे, म्हणजे ते रेडी झालंय असं समजायचं. तर असा माझा रवा उत्तप्पा आता खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही नक्की खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही तो छान शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.